फ्लॅट गेला. किती वाजता पोहोचलात? कुठे? आपल्या घरी. इथे किती वाजले? 12:30 12:30 1-1:30 वाजला. आता व्हाईट ड्युटी आली. आता आम्ही आपल्या मुंबईला जे कामं करायला आलो ते करायला चाललो. बरोबर आहे ना? कामाशिवाय आम्ही येणार नाही एवढे पटकन झटकन. आमचे लाडू साहेब कसे आहेत? ऑफिसला चालले. येस, फिरायला चाललो आपण. आपली जी कामं करायला आलो ते करूया ना. उद्या आपल्याकडे एक दिवस आहे, उद्या सुट्टी काढा. मुंबईला इथे 350 किलोमीटर झाले आमचे. 350. आपली गाडी बघा, ब्लू रेडच्या पाठी ओपन स्कायला समजेल. दुसऱ्या दिवसाचा प्रवास सुरू झालेला आहे. असं नाही की येऊन इकडे रेस्ट करतो, काय नाही काय कामच आहे. आता आम्ही वडाल्याला चाललो आहे. RT ऑफिसला काहीतरी काम आहे, तिथे करणार आहे आणि दाखवूया तुम्हाला काय काम आहे ते. आणि रात्री झोप लागली का व्यवस्थित? पडल्या झोप लागली. पडल्या झोपलात? आणि असे स्वप्न बिप्न पडले नाही ना गाडीचे? अजिबात नाही. आज तुला गाडी नाही दिसली ना काजल? नाही, आज नाही दिसली. म्हणजे आता कशी सवय झाली ना तुला? नाही, पण आपण म्हणजे सवय झाली. आपण कसं घरी पोहोचल्यानंतर जरा डोकं हे होत होतं. जरा असं वाटतं. नंतर नॉर्मल नाही काय वाटलं. नंतर नॉर्मल गेले जर बसलो ना तर गाडी हलत होती आणि पाय डोकं पण हलत होतं. नंतर नॉर्मल वाटलं ना? 300 meters turn left. चला, मुंबईचा ट्रॅफिक बघा. रत्नागिरीला कसं ट्रॅफिक बघायची सवय नाही, अशी गाडी ना एकदम बिंदास नॉनस्टॉप चालते. इकडे कसं ॲसिलरेट ब्रेक हे केलं ॲसिलरेट, हे बघा, हे मारलं ब्रेक, हे मारलं ब्रेक परत. आज तर मॅचिंग केलं काजल तुम्ही? काय मॅचिंग? गाडीला मॅचिंग केलं तू? लाल. मम्मी, तुला पाठी कसं वाटलं? पहिल्यांदा तू एवढा लॉंग डिस्टन्स प्रवास केला, कसं वाटलं तुला? नाही, बरं वाटलं मला, काहीच वाटलं नाही. हा ना? पहिली गोष्ट तर एक आहे की आपली गाडी नवीन आहे म्हणून. होय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ड्रायव्हर पण नवीन आहे. गाडी पण भारी आहे. आणि मला पण कशी माझी ड्रायव्हिंग चांगली आहे. ओके, टर्न घ्यायला सांगितलं मॅडमनी. सर्व डिपेंड आम्ही गुगल मॅडमवर असतो. रस्ते कसं काय कसे सर्व तेच सांगतात आम्हाला. आता त्यांनी सांगितलं आपल्याला पुढून टर्न घ्यायचं सांगितलं आपल्याला. इकडून आहे का टर्न? आपण पडदे लावले तो. ट्रॅफिक बघा, तुम्हाला दिसते लाईन बघा, गाडीची लाईन किती आहेत. भरपूर आहे. आणि पाठी पण बघा किती लाईन आहे. चला, आता बघा आम्ही हे कुठे माहिती आहे का? आम्ही आता हे वडाला RTOला आहे. तिकडे माझा RC आहे, पहिला RC, मग CNG फिटमेंट पेपर आहे. पेपर्स इथे रेडी आहेत. आता जे ऑफिसर असतील ते येतील आतमध्ये, पुढे चेकिंग करतील, पाठी चेकिंग करतील. ओके, मग आम्ही वडाल्याला ह्या कारणासाठी इथे आलो मुंबईला. त्यानंतर मम्मी आता ताईच्याकडे राहायला जाते एक दिवस. म्हणजे आज मम्मीला सोडणार, उद्या पण राहिली तरी चालते, परवा घ्यायला येऊ शकतो मी तुला. असं किंवा म्हणजे त्यानिमित्ताने मम्मी आणि ताई तरी एवढ्या दिवसांनी भेटतील. बरोबर. मग काजल आणि मी परत जाऊ आणि त्यानंतर मग आम्हाला परत विक्रोळीला यायचंय. तर मम्मीचे मेडिसिन्स आहेत आम्ही विक्रोलीच्या मेडिकल मधून घेतो. हे सर्व असे काम आहे. अजून काय काम आहे मुंबईला येऊन? अजून काय नाही, गाडीचंच होतो काम आपल्याला. अजून एक लक्षात आलंय की आपला जो टेरेस वरती जो फोकस आहे ना, एक फोकस, तो फोकस बिघडलाय. तर हँगिंग लाईटचं ते लाईट पण ते. तर ते असे सर्व कामं असतात. म्हणून आता मुंबईवरून येतापर्यंत आमचे 9000 किलोमीटर आता होतील पूर्ण गाडीचे. गाडीची फिटमेंट एकदम चांगली झाली आहे. आणि कोणाला माहिती, आपल्या व्हिडिओ थ्रू पण असे कमेंट घेतात की तुमच्या व्हिडिओमध्ये माहिती पण चांगली मिळते. बरोबर. तर जे कोणी घाबरत आहे की ऑटोमॅटिक गाडीमध्ये CNG फिट करून रिस्पॉन्स कसा आहे, चांगला आहे का नाही, तर फिटमेंट जर चांगली झाली, मी लोवेटोचा जो टॉप एंडचा जो CNG ते बसवला आहे. भरपूर कॉस्टिंग आहे हे बसवायची. एक
चांगली कॉस्टिंग घेतली त्यांनी माझ्याकडनं बसवायची. असे समजा असे घेतात काहीतरी, ते घेतल्यावरती आता ऑलमोस्ट 6300 होती, 8300, ऑलमोस्ट 2000च्या वरती मी चालवलेली आहे गाडी किलोमीटर्स वरती. भरपूर सुंदर चांगली चालते आहे, काहीही प्रॉब्लेम वाटत नाही. हा थोडासा पॉवर मध्ये फरक समजतो, पेट्रोल मध्ये भरपूर पॉवर आहे. मला जर चढणमध्ये चढायचं असेल ना तर मी पेट्रोलवरच चालवतो, ठीक आहे. तर थोडा फरक समजणार, पण जिथे 3000 लागतो तिथे 1000 लागणार, जिथे 10,000चा पेट्रोल लागेल तिथे 3-3.5 पेट्रोल लागणार. 1/3चा फरक आहे CNG फिटिंग मध्ये आणि गॅस मध्ये. तुमची रनिंग जास्त आहे तर तुम्ही फिट करू शकता. माझा रिस्पॉन्स आतापर्यंत तरी, आता 1 महिना झालेला आहे, बरोबर 1 महिना व्हायला आलेला आहे, रिस्पॉन्स चांगला. आता परत मी 6 महिन्यानंतर रिव्ह्यू देईल आणि वर्षानंतर रिव्ह्यू देईल, आणि सर्व्हिस मध्ये किती पैसे वाढतात ते सुद्धा दाखवूया तुम्हाला. असं रुटीन आहे बघा मुंबईला येऊन. आता गाडी आमची तापलेली आहे, जरा चालू करूया आता, नाहीतर आम्ही तापायचो इकडे. चला, मुंबईला ज्या कामासाठी आलेलो आहे ते झालेलं आहे. मुंबईला ज्या कामासाठी आलेलो आहे ते झालेलं आहे. आमचा डिसिजन कसा घेतला सांगा. आम्ही सावंत पॅलेस वरून मम्मी आणि काजलला आणि काजलच्या मम्मीला आणि भाईला, सत्य आहे फोन का आपले थांबत नाही आहेत. थांबा जरा आता. हॅलो हॅलो, चला आता समोर बघा पुष्पा पिक्चर लागणार आहे तुमच्यासाठी आता. हा शाबाश, स्क्रीन बघा केवढी मोठी लावली वरती. आणि आपण हे PKC रोडला आहे. चला आता हे आपण बँड्रा वर्ली सीलिंग वर आहे. बँड्रा वर्ली सीलिंग मस्त ना. समोर बघ किती मोठा रस्ता आहे, आणि आपण समुद्राच्या वरून चाललोय. तारांवर उभा आहे ब्रिज बघा सर्व. इथे तर आल्यावर असं वाटतं आपण बाहेरगावी चालू आहे. मस्त वाटतं ना काजले. माझ्या राईट साईडला दाखव कसं वाटतं, मस्त एकदम फॉरेनला आल्यासारखं वाटतं इकडे, मस्त. चला आता बघा, तुम्हाला पाठी मम्मी दिसणार नाही. बघा पाठी कुठे आहे का. मम्मीचं सामान फक्त आणि पाण्याच्या बॉटल्स आहेत. तर मम्मीला आता आम्ही ताईच्याच बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये आहे. मम्मीला आम्ही ताईकडे थांबवलंय. आज उद्या मम्मी ताईकडे थांबणार, परवा मी किंवा उद्या पिकअपला मम्मीला येईल इथे. आता आम्ही चाललो वाशीला. वाशीला का जातोय ते पण तुम्हाला दाखवतो. बघा लाईनीतून सर्व आम्ही एक एक काम आटपून घेतो आमचं. चला आता इथून वाशी मला परत 1 तास दाखवते. बापरे, म्हणजे 4:30ला पोहोचू. आता हे फायदा होतो आपल्याकडे जर गाडी असेल तर. तिथे पण कामच आहे आपलं. तिथे काय बसवायचं माहिती आहे का, पाठी आपण जे CNG बसवलं त्याला ट्रे बसवायचं आहे. ते कितीला बसतं, कसं बसतं ते सर्व तुम्हाला दाखवतो बघा. आणि ते ट्रे कशासाठी, लगेज ठेवण्यासाठी. लगेज ठेवण्यासाठी हो. आता समोर बघा लालबाग, शिवाजी मार्ग, माहीम In या 500 meters, turn right onto Kashinath Guru Marg. ओके मॅडम, तुमच्या बोलण्याचा आम्ही आदर करतो आणि तुमच्या बोलण्यावरच आम्ही इथे चालतोय. आदर ठेवतो. या मॅडमच्याच बोलण्यावरून आम्ही रत्नागिरी टू मुंबई आलेलो आहे. हे बघा, अरे वा, इकडे काय आहे. हा आपला सिद्धिविनायक टेम्पल. विसरला नाही ते, आता बघितलं जस्ट. ड्रायव्हिंग करताना मी फक्त सरळ बघतो, आजूबाजूला कमीच लक्ष असतं. आणि मी ते ब्लाऊजचे डिझाईन बघते. चला पाया पडा सर्वांनी. सिद्धिविनायक, दादरच्या सिद्धिविनायक टेम्पलचा पाया पडा. एक गणपती बाप्पा इथे आहे आणि एक गणपती बाप्पा आपल्या गणपतीपुळ्यात सुद्धा आहे. येस. आणि एक आमच्या बाजूला बसलेला आहेत ना, एक आपल्या समोर बसलेले आहे. हा, एक समोर बसलेले आहेत आपल्या गणपती बाप्पा. अजून 57 मिनिट इथेच आमचा अर्धा तास गेलेला आहे. आता आपण कुठे पोहोचलोय. आता हे दादरचं सर्वात फेमस लोकेशन, इथे बाजूलाच कबूतरखाना आणि हा टर्निंग आहे बघा दादरचा. हे बघितलं ना की सर्वांना आपले पूर्वीचे दिवस आठवतील, लोकेशन आठवतील सर्व पूर्वीचे. कबूतरखान्यासोबत बस सुद्धा दिसलेली आहे. बसवाल्याला वाटलं मी जागा देईल त्याला जायला. हे बघा दादरचा एरिया बघा, क्राऊडेड एरिया सर्व. इथे बघा सर्व भाजीवाले बसलेत बघा सर्व खाली. भाजीवाले, कपडेवाले.
वाव शॉपिंग बाबू. समोर ट्रॅफिक बघितलं. वाव शॉपिंग हे बघा. मॅक्सी बघ. इथे क्राऊड बघ, राईट साईडला क्राऊड बघ, इथे राईट लेफ्ट. ते जाऊ दे, मी शॉपिंग बघते. दादरचा एरिया आहे. आता समोर जाऊन आपल्याला दिसणार आहे प्लाझा सिनेमा दादरचा. हे एरिया भरपूर फेमस आहे दादरची. इथून काजलला काय काय टी शर्ट बिशर्ट काय काय घेतले होते लक्षात आहे काजल तुला? ओमकारच्या बाजूला काय आहे? ट्रेन आहे, ट्रेन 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 गो अवे कम अगेन अनदर डे. असं काय लिटिल ओमकार वॉन्ट्स टू गो. गाड्या बघा, गाड्या ट्रक बिक बघा, काय गाड्या ट्रक बिकने भरले सगळं आपलं. आम्हाला असं आता जरा ना आमची बॅटरी डाऊन होते. बॅटरी डाऊन नाही म्हणजे कंटिन्यू बसलो ना, बराच वेळ झाला कारमध्येच आहे सकाळपासून. काल पण पूर्ण दिवस आणि आता पण. आता बघा हे ऑलमोस्ट आज 76 किलोमीटर रनिंग आहे आता पण. काल 350 किलोमीटर वेग आहे. एवढं रनिंग होतंय बघा आमचं. उद्या जरा ब्रेक पाहिजे ओमकार ना. नाही उद्या आपला जो रेंटेड आपला जो चाळीतलं घर आहे तो रेंटवर दिला तो पण बघितला पाहिजे की नाही. आपण ट्रेननी पण जाऊ शकतो ना. कार न्यायचंच इम्पॉर्टंट नाही, आपण ट्रेननी पण जाऊ शकतो. नाश्ता करून निघालो लवकर की यायला पण आपल्याला खाली ट्रेन मिळेल. पण उद्या मी काजलला नाही नेणार नाही. काजल भरपूर जमायची आता तुला रेस्ट नो. तुम्ही विचार करा, या आठवड्यातच मी परत एकदा मुंबईला जाऊन पण आलोय. म्हणजे एक रिटर्न पण मारलाय मी आता ट्रेन मधनं गेलेलास. काजल आता आपण कुठे उभे आहे सांग? एक अननोन वाशीच्या ठिकाणी, बरोबर? आपल्याला का आता पत्ता आहे का इकडचा कुठचा कुठची? हे सर्व लेन तुला काय वाटतं बघून? काय वाटतं? सर्व कारचं सर्व लेन वाटते ना रिपेअरिंगची. आता बघा आम्ही कुठे आलो, हे एक वाशीला अननोन ठिकाणी आलोय. आता इथे हे काम करणारे 2 मुलं गेले ना, ते सुद्धा आपला चॅनल बघतात, तर ते आले भेटायला. अरे तुम्हाला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय. म्हणजे बघा कुठच्या ठिकाणी, हे तर असं वेगळं सर्व एरियाच वेगळी आहे. हे सगळं इथे गाडी रिपेअरिंग वगैरे, सीट रिपेअर, आतमधलं फिटिंग सर्व करणं. आता आम्ही CNG ट्रे बसवायला आलो पाठी, ते सर्व म्हणजे हे सर्व कामं इथे होतात बघा. तरी पण एक चांगलं वाटलं की आपले माणसं कुठे कुठे आहेत आणि सर्वीकडे आपण ओळखला जातो. तर तुम्हा सर्वांना पण ह्याच्यासाठी थँक्यू. टायर का टोपी क्या फिटिंग रहता है, कंपनी के हिसाब से फिटिंग रहता है. सब चीज़ जब दुरुस्त नहीं रहेगा ना. एक दिन आप आए थे डोंबिवली साइड ना, तभी मैं शुरू आया, तभी मैं बोले क्या नहीं करेंगे. किती वेळ झाला आपल्याला इकडे? 1 तास झाला ना. ते मेशर घेऊन हे करत होते ना, कापून बिपून आणलं त्याने आपल्या. त्याच्यात कसं वरती सामान विमान ठेवू शकतो आपलं ना. आणि हे सर्व काम वाशी बिशी साईडला होतं बघा. इकडे सर्व अशी दुकानच आहेत सर्व. A to Z सर्व कारचेच ॲक्सेसरीज सर्व. बस विक्रोळीला गेलो होतो, घर बघून आलो, मम्मीच्या औषधं घेऊन आलो, आजूबाजूचं जेवढं मला बघायचं तेवढं बघून आलो. परत मग रत्नागिरीला गेल्यावर काय बघता येत नाही आम्हाला, म्हणून विक्रोळीला गेलो तर स्पेशल बिर्याणी आणलेली. 1 2 3 4 5 आता दाखवतो बघा. पहिली आहे दम बिर्याणी, डी बिर्याणी. ही दम बिर्याणी इकडे. नंतर आहे हैदराबादी बिर्याणी. नंतर आहे टिक्का बिर्याणी. तुम्ही फक्त नाव ऐकत राहा. आणि ह्या सर्वांचं 1 2 3 एक कमी दिलेलं आहे. ही टिक्का बिर्याणी, तर ही तंदुरी बिर्याणी. त्यानंतर तंदुरी बिर्याणी
सीख बिर्याणी. तुम्ही बघा किती बिर्याणी आणलेत मी इकडे. 5 प्रकारचे. सीख बिर्याणी, तंदुरी बिर्याणी, टिक्का बिर्याणी, हैदराबादी बिर्याणी, दम बिर्याणी. एवढे बिर्याणी आले की बोलूनच दम आला लागलाय मला. सर्वच दम आहेत आणि या सर्वांचे एक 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 आयटम ते. आता हे दम सर्वात दम आहे म्हणजे नॉर्मल दम. प्राइस पण तुम्हाला सांगतो बघा विक्रोळीला किती रुपयाला काय मिळते. सर्वात कमी स्वस्तात आहे दम बिर्याणी, ओनली फॉर 100 रुपीज. नंतर आहे, मी प्राइस लिहून आणली तिकडून विसरायला होईल, हैदराबादी बिर्याणी फॉर 110 रुपये. 10 रुपये वाढले. मग परत तंदुरी बिर्याणी 110 रुपये. नंतर येते सीख बिर्याणी 140 रुपये आणि येते टिक्का बिर्याणी 140 रुपये. हे बोनलेस आहे. सीख आणि टिक्का बोनलेस आहे. बाकीमध्ये सर्व हाडं आहेत. तुम्हाला एक डेमो दाखवूया. 5 का आणले, ओपन करणार आहे 5 का आणले. नॉर्मल वाले आहेत, दम आहे ना दम. हे कसे सर्वच दम आहेत. आपण नॉर्मल दम जे 100 वाले स्वस्तात ते आता आपण खाऊन टाकूया. मग हैदराबादी बाकी सर्व ते रात्री आपण 4 जण खाऊया. 4 जण ना, मी आई नाही खात. तर तुम्हाला दाखवतो दम बिर्याणी बघा, उडून दाखवतो. चला बाहेर ठेवा. ही आमची दम बिर्याणी बघा आता मस्त. बिर्याणी कशी अशी नाही सर्व करायची, असं करायचं ते. शाबाश. चला आम्ही एक खातोय, बाकी रात्रीचे 4 आम्ही 4 खाणार आहे. हा ते अशी ठेवायची. 4 साठी 4 आमची. हा चला काजल डिवाइड कर. चला.